सचिन तेंडुलकर म्हणजे क्रिकेट खेळातला बेताज बादशाह, त्याला क्रिकेटप्रेमी क्रिकेटचा देव असेही म्हणतात. याचे कारण म्हणजे क्रिकेट खेळातील त्याची अद्वितीय अशी कारकीर्द आहे. त्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. April 24, 1973 या दिवशी या नररत्नाचा म्हणजेच सचिनचा जन्म रमेश तेंडुलकर यांच्या कुटुंबामध्ये झाला. त्याच्या आईचे नाव रजनी तेंडुलकर असे आहे. त्या काळचे प्रसिद्ध संगीतकार सचिन देव बर्मन यांच्या नावावरून त्यांच्या वडिलांनी म्हणजेच रमेश तेंडुलकर यांनी त्याचे नाव सचिन असे ठेवले. बालपणात अतिशय खोडकर असणारा सचिन त्याचा मोठा भाऊ अजित तेंडुलकर याच्यासोबत क्रिकेट खेळत असे व त्यांचीच मोठ्या आकाराची व वजनाची बॅट तो वापरत असे. तेव्हापासूनच त्याला बॅट खाली पकडण्याची सवय झाली. ही सवय त्याला पुढे प्रयत्न करूनही बदलता आली नाही. आईचा लाडका खोडकर सच्चू चांगल्या कामात गुंतून जावा यासाठी त्याचा मोठा भाऊ अजित यांनी त्याला रमाकांत आचरेकर सर यांच्याकडे नेलं, ज्यांनी या बालकाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. बांद्र्याच्या साहित्य सहवास सोसायटीमध्ये सचिनचं बालपण गेलं. सचिन सुरुवातीला बांद्र्याच्या इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकत होता, परंतु त्या स्कूलमध्ये क्रिकेट प्रॅक्टिससाठी मैदान उपलब्ध नव्हते व क्रिकेटची टीमही नव्हती. त्यामुळे रमाकांत सरांनी सचिनच्या वडिलांना त्याला शारदाश्रम स्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यास सांगितले. तेव्हापासूनच तो रमाकांत सरांच्या टीममध्ये सराव करू लागला. रमाकांत सर सचिनला सरावासाठी स्वतः घेऊन जात असत. सचिन त्यावेळी 4 वेगवेगळ्या नेटमध्ये सराव करत असे. ज्यावेळी तो 4th नेटमध्ये सरावासाठी यायचा त्यावेळी रमाकांत सर स्टंपवर 1 रुपयाचा शिक्का ठेवत असत. जो बॉलर सचिनला आउट करेल त्याला तो शिक्का मिळेल असे ते सांगत, आणि जर सचिन आउट झाला नाही तर तो शिक्का सचिनलाच मिळेल. त्यावेळी सचिनने जिंकलेले 13 शिक्के आजही सचिनकडे संग्रही आहेत आणि तो त्याला ते मोठं अवॉर्ड मानतो. 1988 सेंट झेवियर्स विरोधात 644 धावांची भागीदारी सचिनने आपला मित्र विनोद कांबळी याच्यासोबत केली. त्याचवेळी प्रसारमाध्यमांनी सचिनची दखल घेतली व पुढे आपल्या पहिल्याच रणजी सामन्यात सचिनने शतकी खेळी करून क्रिकेटमधील दिग्गजांना आपली दखल घेण्यास भाग पाडले. वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी भारतीय संघात निवड न झालेल्या 16 वर्षाच्या सचिनची अखेर 15 नोव्हेंबर 1989 रोजी पाकिस्तान दौऱ्यासाठी भारतीय संघात निवड झाली. या मालिकेत पहिले 3 सामने अनिर्णित ठरले होते. 4th सामन्यात वकार युनिसच्या आक्रमक गोलंदाजीचा सामना करताना सचिनच्या नाकावर बॉल लागला होता. तरीही माघार न घेता वकार युनिस
वसीम अक्रम, इम्रान खान यासारख्या दिग्गज व आक्रमक गोलंदाजांचा सामना करून सचिनने त्यावेळी 57 धावांची खेळी करून तो सामना अनिर्णित ठेवण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली. 1990 सचिनची कसोटी कारकीर्द सुरू झाली. त्यावर्षी त्याची इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय संघात निवड झाली होती. त्याने याच कसोटी सामन्यांमध्ये आपलं पहिलं कसोटी शतक नोंदविलं व त्यानंतर 1992 ऑस्ट्रेलिया दौऱ्यात सलग 2 शतके ठोकली. 1994 एकदिवसीय सामन्यांमध्ये पहिल्यांदाच सलामीला आलेल्या सचिनने न्यूझीलंडविरुद्ध 49 चेंडूमध्ये 84 धावा करून आपली सलामीची जागा निश्चित केली. त्यानंतर त्याने न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज यांच्याविरुद्ध शतकी खेळी केल्या. 24 मे 1995 रोजी सगळ्यांचा आवडता सचिन डॉक्टर अंजली यांच्यासोबत विवाहबद्ध झाला आणि याच वर्षी सचिनला भारत सरकारकडून राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले. 1992 विश्वचषकातील सामन्यांचा अनुभव घेतलेल्या सचिनने 1996 दुसऱ्या विश्वचषक सामन्यांमध्ये अनेक उत्तम खेळी करून भारतीय संघाला एकहाती विजय प्राप्त करून दिले व भारतीय संघाला त्यावेळी उपांत्य फेरीपर्यंत पोहोचविले. पुढे काही वर्ष अशी प्रथा झाली की सचिन बाद झाला की भारतीय क्रिकेट प्रेमी आपला टीव्ही बंद करत असत. या वर्षापर्यंत एकदिवसीय सामन्यात 9 तर कसोटी सामन्यात 3 शतके करणाऱ्या सचिनची प्रसिद्धी जगभर पसरू लागली होती. 1998 या वर्षी झालेला शारजा मालिका आपण कधीच विसरू शकत नाही. यावर्षी ऑस्ट्रेलियन गोलंदाज शेन वॉन विरुद्ध सचिन अशी चर्चा सुरू झाली होती आणि या युद्धात सचिनने निर्विवाद वर्चस्व गाजविले व भारताला अंतिम सामन्यापर्यंत पोहोचविले. या मालिकेतील अंतिम सामना 24 एप्रिल 1998 या दिवशी म्हणजेच सचिनच्या वाढदिवशी झाला. त्या सामन्यात अप्रतिम खेळी करून सचिनने भारताला ही मालिका जिंकून दिली. यावेळी शेन वॉन म्हणाला, माझ्या स्वप्नात सचिन तेंडुलकर येतो आणि माझ्या चेंडूवर षटकार मारतो. तर स्टीव वॉ म्हणाला की आम्ही संपूर्ण भारतीय संघाला बाद करू शकलो परंतु सचिनला बाद करता आले नाही. सचिनसाठी 1999 हे वर्ष खूप अवघड गेले. एकीकडे विश्वचषकाचे सामने तर दुसरीकडे वडील रमेश तेंडुलकर यांचे निधन झाल्यामुळे त्याला मुंबईला परत यावे लागले. मात्र त्यावेळी त्याच्या आईने त्याला समजवून पुन्हा विश्वचषकात खेळण्यासाठी पाठविले व देशासाठी क्रिकेट खेळणे हेच तुझे आता कर्तव्य आहे असे सांगितले. त्यावेळी पुन्हा परतून आलेल्या सचिनने पहिल्याच केनियाविरुद्धच्या विश्वचषकातील सामन्यात शतक ठोकून ते शतक आपल्या वडिलांना श्रद्धांजली म्हणून अर्पण केले व त्यानंतर प्रत्येक शतकानंतर त्याला
आकाशाकडे पाहून वडिलांचे आभार मानताना आपण सर्वांनी पाहिले आहे. भारत सरकारने 1999 सालीच सचिनला पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. 2003 विश्वचषकात भारत विश्वविजेता होण्याची स्वप्न बाळगणारा सचिन मालिकावीर ठरला. 24 फेब्रुवारी 2010 या दिवशी एकदिवसीय सामन्यातील 147 चेंडूंवर नाबाद 200 धावा करून सचिनने पहिलं व विश्वविक्रमी द्विशतक पूर्ण केलं. तर डिसेंबर 2010 कसोटी कारकिर्दीतील 50वं शतक त्याने पूर्ण केलं. 2011 इतिहास घडला. 28 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर विश्वचषकावर भारताचे नाव पुन्हा नोंदविले गेले. या मालिकेमध्ये सचिनने 2 शतकी व 2 अर्धशतकी खेळी केल्या. विश्वचषकानंतर जगभरातील सर्व क्रिकेटप्रेमींचं लक्ष सचिनच्या 100व्या शतकाकडे लागलं होतं व अखेरीस तो दिवस उजाडला. 16 मार्च 2012 बांगलादेश विरुद्ध मिरपूर येथे सचिनने 100वं शतक ठोकलं. त्यानंतर याच वर्षी सचिनने 23 डिसेंबर 2012 या दिवशी एकदिवसीय सामन्यातून निवृत्ती घेतली. तर नोव्हेंबर 2013 वेस्ट इंडीज विरुद्धचा कसोटी सामना हा त्याचा कसोटी खेळातील शेवटचा सामना ठरला. या संपूर्ण प्रवासात सचिनने खूप काही कमावले. चाहत्यांचे प्रेम, मोठ्यांचा आशीर्वाद, विरोधी खेळाडूंकडून प्रशंसा आणि प्रसिद्धीसुद्धा. नम्र व शांत स्वभावाच्या सचिनने सामाजिक जाणिवेतून अनेक गरजू लोकांना मदत केली. सचिनला 2012 राज्यसभेचं सभासदत्व देखील प्राप्त झालं होतं. तसेच 2014 भारत सरकारने भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन सचिनचा सन्मान केला. अशा या जगप्रसिद्ध खेळाडू सचिनचा लंडन येथे मेनाचा पुतळा बनविला गेला आहे. या अप्रतिम व अद्वितीय खेळाडूला माझा सलाम.